La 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 la, hey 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 hey, नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपल्या यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला नेहमीप्रमाणे फुल कडक झालेला आहे. आणि जर तुम्हाला पण अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन या ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. जर तुमच्याकडे अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला अलाइट मोशनचं मोडपैकी दिलेलं आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. जर मित्रांनो तेथून ते मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला सर्व मटेरियल फ्रीमध्ये दिले जाते, तेथे तुम्ही ते मिळवू शकता. तर टेलिग्राम चॅनलचे नाव आणि वेबसाईट तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती दिसत असेल. तर मित्रांनो, तुमचा जरा वेळ न घालवता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर जे प्लसच्या बाजूला तुम्हाला प्रोजेक्ट ऑप्शन आहे यावरती टॅप करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्रोजेक्ट ऑप्शनवरती आल्यानंतर तुम्हाला इथे शेकिट लिंक आणि बिटमार्क लिंक दिलेले आहेत. या दोन्हीची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट केल्याच्या नंतर मित्रांनो बिटमार्क लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर इथे ज्या लाल लाईन्स दिलेल्या आहेत तुम्ही बघू शकता, त्या आपण बिटमार्क केलेले आहेत. यानंतर मित्रांनो आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर अशा प्रकारे एरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. मित्रांनो जी 15.26 वरची बीट आहे तिथे यायचं आहे. इथं आल्यानंतर प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे. इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर आपल्याला इथं इमेज ॲड करून घ्यायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण इमेज ॲड केल्यानंतर या इमेजला आपल्याला थोडंसं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर 3 डॉटमध्ये जायचं आणि इथून फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण फिल स्क्रीन केल्याच्या नंतर पुन्हा ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. नेक्स्ट बीटवरती यायचं आहे. नेक्स्ट बीटवरती आल्यानंतर जो 4थ्या नंबरचा ऑप्शन आहे यावरती टॅप करून या इमेजचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे बीटच्या नंतरचा तो इथून कट करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला इथं सेकंड इमेज ॲड करून दाखवतो. तर पुन्हा ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचा आहे. नेक्स्ट बीटवरती यायचं आहे. आपण इमेजचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला इथं सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो मी सर्व इमेजेस ॲड करतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो सर्व इमेजेस आपण अशा प्रकारे इथं व्यवस्थितरित्या ॲड करून घेतलेले आहेत. फक्त मित्रांनो आपण इथं 26 म्हणजे 25.25च्या जी बीट आहे त्यानंतर आपण जी इथं एक स्लॉट आहे बीट मार्क केलेला त्यामध्ये आपण कुठलीही इमेज ॲड केलेली नाही. तर मित्रांनो इथं आपल्याला पुन्हा ओपन करून घ्यायचा आहे फोल्डर ओपन केल्यानंतर जो आपला ओव्हरले व्हिडिओ आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर अशा प्रकारे इथं ॲड झाल्यानंतर पुन्हा ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. जे 27.24 वरची बीट आहे तिथे यायचं आहे. त्या बीटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तिथून कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर पुन्हा आपल्याला 25.25च्या बीटवरती यायचं आहे. आणि मित्रांनो इथे एक DJ सिस्टीम अशा प्रकारचा तुम्हाला एक इमोजी दिलेला आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा तो इमोजी आहे तो तुम्हाला ॲड करायचा आहे. त्याची थोडीशी लाईन साईज लहान करायची आहे आणि इथं सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सेट केल्यानंतर याची साईज आपली बीटपर्यंत झालेली आहे बहुतेक. तर त्या बीटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तिथून कट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथं आपण हा जो DJ सिस्टीमचा इमोजी आहे तिथे ॲड करून घेतलेला आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला इथं बीट स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर इथं जो आपला ओव्हरले व्हिडिओ आपण ॲड केला होता तोच ओव्हरले व्हिडिओ आपल्याला इथं स्टार्टिंगला ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण ॲड केल्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 3 बीट जोडायचे आहेत आणि मित्रांनो 12 पॉईंटवर यायचं आहे. 12च्या बीटवरती आल्यानंतर इथं आपल्याला एक व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो जो ओव्हरले व्हिडिओ ॲड केला होता तो 12 सेकंदापर्यंतच्या बीटच्या नंतर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मटेरियलमध्ये दिलेला आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर याला आपल्याला 3 डॉटमध्ये जाऊन फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं 15.26च्या बीटपर्यंत आलेलं आहे. तर मित्रांनो
बीटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण इथे व्हिडिओ ॲड केल्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला इथं काही इमोजी ॲड करून घ्यायचे आहेत. मित्रांनो हा जो इमोजी आहे सिंगिंगचा म्हणजे स्टार्टिंगला जो ठेवायचा आहे तो आपल्याला हा इमोजी ठेवायचा आहे. याची साईज लहान करायची आहे आणि तुम्हाला इथं सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर याची साईज आपली नेक्स्ट बीटपर्यंत करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थितरित्या आपण इमोजी ॲड करून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला दुसरा इमोजी ॲड करून घ्यायचा आहे. तो पुन्हा फोल्डर ओपन करायचा आहे आणि जो अशा प्रकारचा गिटार घेतलेला इमोजी आहे तो इथं सेकंड नंबरला ॲड करायचा आहे आणि त्याची पण साईज लहान करायची आहे आणि आपल्याला इथं सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर याची साईज आपल्याला 7.26च्या बीटपर्यंत करून घ्यायची आहे. याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला जो लास्टचा इमोजी आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तो इमोजी मित्रांनो अशा प्रकारचा आहे, कानामध्ये हेडफोन घातलेला. कानामध्ये हेडफोन घातलेला जो इमोजी आहे तो आपल्याला सर्वात लास्टला ठेवायचा आहे, म्हणजे तिसऱ्या नंबरला. आणि मित्रांनो याची साईज पण आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आणि सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर याची साईज आपले 12 पॉईंटच्या बीटपर्यंत करून घ्यायची आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपले जे इमोजी ॲड करून घ्यायचे होते ते सर्व इमोजी आपण इथे ॲड करून घेतलेले आहेत. यानंतर मित्रांनो आपल्याला इथं शेक इफेक्ट द्यायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर पहिला जो इमोजी आहे यावरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी इफेक्ट करायचा आहे. बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर पहिला जो इमोजी आहे यावरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो याचप्रमाणे आपल्याला तिन्ही इमोजीवरती आपला जो पहिला शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी इथं तिन्ही इमोजीवरती शेक इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. याचप्रमाणे मित्रांनो पुढे यायचं आहे, जो आपण इथे इमोजी ॲड केलेला आहे यावरती पण हाच शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सर्व इमोजीवरती शेक इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं इमेजेसवरती यायचं आहे आणि इथे एक आपल्याला ब्लॅक शेडो ॲड करून घ्यायचा आहे. तर पुन्हा आपल्याला फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं ब्लॅक शेडो दिलेला आहे, तो ब्लॅक शेडो इथं ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा तो ब्लॅक शेडो आहे. इथं ॲड केल्यानंतर त्याला खाल्ल्या साईडला इथं सेट करायचं आहे, थोडंसं झूम करायचं आहे आणि मित्रांनो याची साईज आपली व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथं व्हिडिओच्या एंडपर्यंत आपला जो ब्लॅक शेडो आहे इथं ॲड झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं ब्लॅक शेडो ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला इमेजेसवरती शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर त्यासाठी बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर जो सेकंड नंबरचा शेक इफेक्ट आहे यावरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी इफेक्ट करायचा आहे, पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो जेवढ्या काही लॉंग ड्युरेशनच्या इमेजेस आहेत त्यावरती आपल्याला जो सेकंड नंबरचा शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण फर्स्ट इमेजवरती हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घेऊया. फर्स्ट इमेजवरती शेक इफेक्ट पेस्ट केल्यानंतर अशा प्रकारे पुन्हा मित्रांनो इथं 17.28वरती जी इमेज आहे त्यावरती पण आपल्याला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारे जेवढ्या काही मोठ्या साईजच्या इमेजेस आहेत म्हणजेच लॉंग ड्युरेशनच्या त्या इमेजेसवरती आपला हा सेकंड शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी इथं लॉंग ड्युरेशनच्या इमेजेसवरती हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घेत आहे. जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपण लॉंग ड्युरेशनच्या सर्व इमेजेसवरती आपला जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घेतलेला आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला शॉर्ट ड्युरेशनच्या इमेजेसवरती शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. जो लास्टचा शेक इफेक्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण कॉपी केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो ज्या लहान साईजच्या इमेजेस आहेत त्यावरती यायचं आहे. अशा प्रकारे आपण लहान साईजच्या इमेजेसवरती आल्यानंतर मित्रांनो त्या इमेजवरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी सर्व लहान साईजच्या इमेजेसवरती आपला जो सेकंड शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण शॉर्ट ड्युरेशनच्या इमेजेसवरती शेक इफेक्ट पेस्ट करून घेत आहोत. तर मित्रांनो तुम्हाला पण अशाच प्रकारे शॉर्ट ड्युरेशनच्या इमेजेसवरती जो आपला सेकंड नंबरचा शेक इफेक्ट आहे इमेजेसवरचा तो इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो मी सर्व लहान साईजच्या इमेजेसवरती आपला शेक इफेक्ट पेस्ट करतो आणि तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सर्व शॉर्ट ड्युरेशनच्या इमेजेसवरती पण आपला जो सेक इफेक्ट आहे तो इथे पेस्ट करून घेतलेला आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला इथं 15.25च्या बीटवरती यायचं आहे. अशा प्रकारे आपण इथं आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं पुन्हा फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे आणि इथे एक स्नो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर फोल्डर ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा स्नो इफेक्ट तुम्हाला दिलेला आहे तिथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर याला आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर 3 डॉटवरती टॅप करायचं आहे. इथून फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर व्हिडिओच्या एंडला यायचं आहे. जी लास्ट बीट आहे त्या बीटवरती येऊन या इमेजचा जो एक्स्ट्रा पार्ट या व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण कट केल्यानंतर पुन्हा याला बेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये यायचं आहे. लाईटिंगमध्ये जाऊन इथून स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरल्या साईडला जो शेअरचा ऑप्शन आहे यावरती टॅप करायचा आहे. एक्सपोर्ट ऑप्शनवरती टॅप करून आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारच्या नवीन व्हिडिओ एडिटिंगसाठी आपला यूट्यूब चॅनल टेक विथ मराठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन लावल्यावरती सेट करा. तर धन्यवाद मित्रांनो.